नमस्कार मित्रांनो, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल स्टडी लाईफ. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पेपर 3बद्दल पूर्ण माहिती घेणार आहे. पेपर 3 हा आपला टायपिंग टेस्ट असणार आहे. टायपिंग टेस्टमध्ये आपण कास्ट वाईज क्वालिफाईंग मार्क बघूया आणि कास्ट वाईज आपण किती की डिप्रेशन केला तर आपण क्वालिफाय होतो एक्झामसाठी ते पूर्ण या व्हिडिओमध्ये पाहूया मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला पूर्ण डाऊट क्लिअर होऊन जाईल टायपिंग टेस्टबद्दल. चला मग या व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. यामध्ये आपण बघू शकता, आता तुम्हाला पेपर 1-2चं तर पूर्ण नॉलेज आहे मित्रांनो. पेपर 3बद्दल बऱ्याच लोकांना कन्फ्युजन आहे. ठीक आहे, त्याबद्दल आपण बोलूया. यामध्ये आपलं पेपर 3 टायपिंग टेस्ट कॉम्प्युटर बेस्ड असणार आहे. आणि त्यानंतर आपलं कॉम्प्युटरवरती बघायला गेलं तर आपण कास्ट वाईज बघू शकता. ठीक आहे, आपलं 40 मार्काचा पेपर असणार आहे. त्यानंतर 20 मिनिट्स आपल्याला टाईम ड्युरेशन असणार आहे, इंग्लिश लँग्वेजमध्ये असणार आहे. आता यामध्ये आपण क्वालिफाईंग मार्क्स बघायला गेला तर आपण कास्ट वाईज बघू शकता. आता 40 मार्क टोटल आहेत. त्यामध्ये SC STमधून असाल तर आपण 65% मार्क घेतला तर आपण क्वालिफाय आहोत. OBCसाठी 70%, URसाठी 75%, EWसाठी 70, PWसाठी 60. आता हे मार्कामध्ये आपण बघूया. आता SC ST 65% म्हणजे मित्रांनो 40% पैकी आपल्याला 40 मार्कापैकी आपल्याला 26 मार्क घेतला तर आपण टायपिंग टेस्टमध्ये क्वालिफाय आहेत म्हणजे पास आहात. OBCसाठी 28 मार्क घ्यावं लागणार आहे 40 मार्कपैकी. URसाठी 75% म्हणजे 30 मार्क. EWSसाठी पण सेम जसं की OBCवरनी 28 मार्क आणि PWDसाठी 26 मार्क आपल्याला घ्यावं लागणार आहेत. आता यामध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये बघूया की किती की डिप्रेशन करावं लागणार आहेत आपल्याला कास्ट वाईज. आता कास्ट वाईज आपण की डिप्रेशनमध्ये बघायला गेलं तर सेफ पॉईंट म्हणू शकता आपण. मी तुम्हाला पूर्ण पर्सेंटेजनं सांगतो. आता आपण मित्रांनो कास्ट वाईज किती की डिप्रेशन केला तर आपण सेफ आहोत ते बघू शकता. SC STसाठी बघायला गेला तर मित्रांनो 65% म्हणजे आपण इथं सिम्पली 1300 ते 1500च्या मध्ये आपण विथ ॲक्युरेसी म्हणजे 100% ॲक्युरेसीने केला तर आपण 100% पास आहोत. ठीक आहे, म्हणून मी सांगतो मित्रांनो 100% ॲक्युरेसी नसला तरी तुमचं 90% ॲक्युरेसी असला तरी तुम्ही एक एक्झाम्पल देतो. 90% ॲक्युरेसीनं पण तुम्ही 1500 की डिप्रेशन केला तर तुम्ही 100% क्वालिफाय होता मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला 1300च्या पुढं कंपल्सरी करायचंच आहे. आपण SC STमध्ये असून तर आपण क्वालिफाय होतो. त्यानंतर OBCसाठी बघायला गेलं तर आपल्याला मित्रांनो 70% म्हणजे आपल्याला 1400च्या पुढंच करायचं आहे आणि 1700 या दरम्यान आपण विथ ॲक्युरेसी चांगल्या ॲक्युरेसी म्हणजे 90% 85% ॲक्युरेसीने केला तर आपण 100% क्वालिफाय करतो. पण तुम्ही टार्गेट मोठंच ठेवा मित्रांनो. टार्गेट तुम्ही जसं की 1500 प्लसच ठेवा, कुठलंही कास्ट असू दे. मी तुम्हाला एक आयडियासाठी सांगतो की किती क्वालिफाईंग पाहिजे. म्हणजे तुम्ही टेन्शन घेऊ नका. एवढंच तुम्ही ॲक्युरेसीने केला तर तुम्ही पास होता. पण तुम्ही 200, 100-200 तुम्ही जास्त करू शकता म्हणजे तुमच्या सेफनुसार. त्यानंतर पुढं बघू शकता URसाठी 75% म्हणजे URसाठी बघू शकता तुम्ही 1500 प्लसच आपल्याला की डिप्रेशन करायचे आहेत. विथ ॲक्युरेसी 1500 बरोबर 100% ॲक्युरेसीने केला तर आपण क्वालिफाय आहेत. पण आपण 1600 पकडून घेऊया. ठीक आहे, 1600 आणि 1700. ठीक आहे, एवढा तुम्ही 90% ॲक्युरेसीने केला तरी तुम्ही क्वालिफाय होता URसाठी. त्यानंतर मित्रांनो EWSसाठी बघायला गेलं तर 70% सेम ॲज टू OBC जसं की 1400च्या पुढंच करावं लागणार आहे आणि 1600. ठीक आहे, म्हणजे 1600 पकडून घेऊया. 1600-1400च्या मध्ये आपण 90% ॲक्युरेसीने केला तर आपण क्वालिफाय होतो. त्यानंतर PWसाठी बघायला गेलं तर सेम ST SCवानी आहे. जसं की 26 जसं की मित्रांनो 65% म्हणजे आपल्याला 1300 ते 1600च्या मध्ये करायचे आहेत विथ 90% ॲक्युरेसी. ठीक आहे. आता एक सांगतो मित्रांनो, इथं तुम्ही PWD आणि SC STसाठी 1300 की डिप्रेशन केला तर तुम्ही पास आहेत म्हणलो. पण मित्रांनो 1300 की डिप्रेशन केल्यावर कधी पास होता? 100% ॲक्युरेसी म्हणजे यामध्ये कुठलाही चूक नसो तेव्हा तुम्ही क्वालिफाय होता. म्हणून मी सांगतो मित्रांनो, आपले तर चुका होणारच. आपण काय मशीन नाही. त्यामुळे मित्रांनो एक 1500 कुठल्याही कास्ट असू द्या की मित्रांनो 1500 प्लसच पकडून चला. ठीक आहे, म्हणजे आपण क्वालिफाय होता 100% क्वालिफाय विथ 90% ॲक्युरेसीने करा मित्रांनो. तुम्ही PWD SC STसाठी असेल तर 1500 करा बस झालं. पण विथ ॲक्युरेसी 90% ॲक्युरेसीने केला तुम्ही 100% पास होता. आणि त्यानंतर अजून +-5% जसं की तुम्हाला इथे दाखवतो मित्रांनो. कुठल्याही कास्ट असू दे मित्रांनो 2000 की डिप्रेशन तर झालं. त्यानंतर +-5% चालून जाईल. म्हणजे मित्रांनो 2000 की डिप्रेशन मी घेतो. त्यामध्ये +-5% म्हणजे आपण बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, 5 म्हणजे 100. 100 कमी केला तरी चालेल. पण तुम्हाला सेफ पॉईंट बघायला गेला तर तुम्ही सिम्पली तुम्ही SC कास्टमधून जसं की SC ST OBCमधून असाल तर मित्रांनो 1500 ते 1700च्या मध्ये विथ 90% ॲक्युरेसीने करा मित्रांनो. जास्त नको एवढेच करा, पण ॲक्युरेसी हे महत्त्वाचा असतो मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला अजून मी रिपीट सांगतो ॲक्युरेसी हा महत्त्वाचा असतो. तुम्ही 1500 ते 1700 करा, पण विथ ॲक्युरेसी 90% ॲक्युरेसी म्हणजे त्यात जास्त चुका करू नका. तुम्ही 100% क्वालिफाय होता. आणि URसाठी असेल तर मित्रांनो एक तुम्ही टार्गेट पकडून घ्या जसं की 1700च पकडून घ्या. 1700 आपल्याला कंपल्सरी कुठल्याही परिस्थितीमध्ये पाहिजे आणि 90% ॲक्युरेसीने करा, तुमचं क्वालिफाय होऊन जाईल.
आणि मित्रांनो काही डाऊट असेल तर नक्की मला कमेंट करा मित्रांनो. कमेंटमध्ये विचारा काही डाऊट असू दे. मी तुम्हाला 100% ॲन्सर देईन. चला मग मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.